हरे कृष्णा हरी बोल. मंगलाचरण घेतलेला आहे. आता आजचा जो 7वा अध्याय आहे, ज्ञान विज्ञान योग म्हणजे भगवत ज्ञान. भगवंतांनी सांगून दिलेलं हे गुह्यतम ज्ञान आपण इथे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण भगवंत चरणी वंदन करूया. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करूया. आणि आपला उपक्रम जिथून चालू झाला आहे असे श्री नाम निष्ठादास प्रभूजी यांच्या चरणी देखील नम्र वंदन करूया. तसेच वर्गामध्ये सर्व साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्ण हरी बोल. आता बघा, 7वा जो अध्याय आहे तो त्याचा ज्ञान विज्ञान योग म्हणजे अत्यंत महत्वपूर्ण हा जो विषय आहे, म्हणजे ज्ञान योगाचा जणू शिरोमणीच. म्हणजे आता कालचा जो आपण अध्याय बघितला आत्मसंयम योग, मग जो 6वा अध्याय होता, मग त्याच्या अंतिम श्लोक मध्ये भगवंतांनी काय सांगितलं की योगी कसा श्रेष्ठ असतो. मग तपस्वीभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद् योगी भवार्जुन. म्हणजे काल काय पाहिलं आपण की तपस्वी लोकांपेक्षा योगी श्रेष्ठ आहे. मग शास्त्रज्ञानी पुरुषांपेक्षा सुद्धा योगी श्रेष्ठ मानला आहे. आणि मग सकाम कर्म जी करणाऱ्या माणसांपेक्षा सुद्धा योगी श्रेष्ठ आहे. म्हणून भगवंत म्हणतात की हे अर्जुना तू योगी हो. आणि मग आता या श्लोकात भगवंतांना अभिप्रेत असलेला योगी कसा आहे ते समजून घेऊया. आता बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की जो आसन करतो किंवा प्राणायाम करतो तो योगी असतो, पण हे केवळ एक आंशिक, काही अंशानेच सत्य असतं, पूर्ण सत्य नाही. मग केवळ आसन प्राणायाम करून कोणी योगी होऊ शकत नाही. मग एखादा बघा, जसं उदाहरण आहे की एखादा मनुष्य आहे, तो साडी बनवण्याच्या गिरणीमध्ये, त्या कारखान्यामध्ये गेला. मग त्याने पहिला धागा विणताना पाहिलं आणि तेवढंच बघून जर तो निघून आला तर त्याला साडी कशी बनते हे समजेल का? नाही. साडी किंवा एखादं वस्त्र बनवताना मग त्याची सुरुवात एका धाग्याने होते. प्रथम एक अत्यंत पातळ धागा बनतो आणि मग पुढे टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने ते वस्त्र विणलं जातं. आणि मग हे सर्व जे काही टप्पे असतात ते बघितले नाही तर मग पुढील या धाग्यांची, वस्त्राची विण कशी तयार होईल याची तर मुळीच कल्पना येणार नाही. मग तसंच साधनेची सुरुवात देखील अशीच होते. एक एक पायरी पार करत करत पुढे जावं लागतं आणि मग साधक होता येतं. एकदम कोणाचंही ध्यान लागत नाही. आता काही लोक म्हणतात की मी आज 20-25 मिनिटं ध्यानाला बसलो होतो, पण त्या 20 मिनिटात खरंच किती वेळा ध्यान लागलेलं. आणि बहुतेक वेळा शांत बसण्यालाच आपण ध्यान समजत असतो, पण असं ध्यान करताना बघा, मग घराची बेल वाजते किंवा मोबाईलचा फोन वाजला तर मग लगेचच घरच्या सदस्यांना तो ध्यान करणारा मनुष्य सांगायला लागतो की अरे दरवाजा उघडा, कोणी बघा आलंय, कोणी फोन घ्या. तेव्हा समजून घ्यावं की हे ध्यान नाही आहे. मग ध्यान ही अवस्था भगवंतांनी जी पातंजली योगामध्ये सांगितली आहे ती अष्टांग योगामधली अत्यंत उच्च अवस्था आहे. आणि म्हणून मग इथे भगवंत अर्जुनाला योगी व्हायला सांगत आहेत. योगी होण्यासाठी भक्ती आणि ज्ञान हे 2 मार्ग आहेत. आणि मग भक्तीमध्ये श्रद्धा महत्वाची आहे आणि मग श्रद्धेने अखेरीस ज्ञान प्राप्त होतं. आणि मग भगवंत इथे पुढे ज्ञानाविषयी या अध्यायात सांगायला सुरुवात करत आहेत. मी श्लोक पठण करते, माताजी अनुवाद पठण करतील. हरे कृष्णा. श्री भगवानुवाच मय्यासक्तमनः पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा न्यास्यसि तच्छृणु. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निसंदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भगवंत इथे सांगत आहे मय्यासक्त म्हणजे मै आसक्त. म्हणजे भगवंत म्हणतायत की मै म्हणजे माझ्यात. आता इथे मै म्हटल्यामुळे बऱ्याच जणांना श्रीकृष्ण त्यांच्यामध्ये आसक्त व्हायला अर्जुनाला सांगत आहेत असं वाटतं, पण
भगवद्गीतेच्या या 700 श्लोकांमध्ये कुठेही श्रीकृष्ण उवाच असं येत नाही. आणि मग त्याच्यामधनं केशव उवाच असा देखील उल्लेख वेदव्यास करत नाही. मग गीतेमध्ये सर्वत्र श्री भगवान उवाच असाच उल्लेख येतो. आणि मग गीतेमध्ये वेदव्यासांना श्रीकृष्णाचं परमात्म स्वरूप अभिप्रेत आहे. त्यामुळे मग मय्यासक्त म्हणजे भगवंतांमध्ये आसक्त हो असे भगवंत सांगत आहेत. मग त्या भगवंताला तुम्ही देवी, शंकर, राम, कृष्ण कुठल्याही रूपात भजता याने फरक पडत नाही. आणि मग वेदव्यासांनीही श्रीकृष्णाची म्हणजे भगवंतांच्या सगुण रूपाची स्तुती करताना काय म्हटलेलं आहे? वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. जे आता जे वेदव्यासांचं नाव देखील आपण जाणतो की कृष्ण द्वैपायन असं आहे. आणि मग इथे व्यास कृष्ण म्हणजे वसुदेवांचा पुत्र, कंस आणि चाणूराचा वध करणारा आणि देवकीला परम आनंद देणारा तो श्रीकृष्ण असं त्याचं वर्णन करतात. भागवतम मध्ये देखील बघा पहिला आरंभीचा श्लोक देखील श्रीकृष्णाच्या सगुण रूपाचं वर्णन करणारा आहे. काय आहे तो श्लोक? सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. म्हणजे आता आपलं भगवंतांवर प्रेम आहे, पण आपल्याला बघा प्रपंच सुद्धा सोडायचा नसतो. मग दिवसाची 10 मिनिटं केवळ भगवंतांच्या पूजेला दिली की मनुष्याला वाटतं आपण भक्तच झालो. आणि मग भगवंत म्हणतात, जोवर प्रपंचामधील मन काढून ते माझ्यामध्ये गुंतवत नाहीस तोवर खरी आसक्ती होत नाही. आता मंदिरात बघा, मंदिरात पाऊल ठेवायच्या आधीच मनुष्य परत कधी निघायचं याचाच विचार करत असतो. आता चहा घेतोय किंवा काही एखादं पेय घेतोय तोपर्यंत एखादी जपमाळ उरकून घेऊ, ही अशी काही घाईची उपासना असते. आणि मग याचा अर्थ मनुष्य हा प्रपंचामध्येच आसक्त असतो. आणि वास्तविक पाहायला गेलं तर प्रपंच सोडा असं भगवंत कधीच म्हणत नाही. मग काय म्हणतायत भगवंत? तर प्रपंचामधलं मन काढून ते माझ्याकडे वळवा, माझ्याशी अनुसंधान राखा. मग आपलं सर्व काम हे भगवंतांशीच अनुसंधान ठेवून करायला हवं. एवढाच याचा इथे मतितार्थ आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 2. ज्ञानं तेहं सविज्ञानम् इदं वक्ष्याम्य शेषतः यज्ञात्वा नेह भूयोऽन्यज्ञातव्यम् अवशिष्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगते. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणवायची शिल्लक राहणार नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. इथे सांगतायत भगवंत की हे ज्ञान आणि विज्ञान एकदा जाणलं तर जाणण्यासारखं इथं काहीही उरणार नाही. आज मी व्हॉट्सअपवर आपल्याला त्याच विषयी थोडंसं चिंतन पाठवलेलं आहे की काय आहे ज्ञान, काय आहे विज्ञान. आणि मग ज्याप्रमाणे बघा एखादं बीज असतं, मग ते पेरण्यासाठी जमीन तयार झाली आहे का हे शेतकऱ्याला माहिती असतं. तसंच आत्मसंयम योग जाणून घेतल्यावर अर्जुनाची जी मनोदशा बदलली, मग त्यावरून भगवंतांच्या लक्षात आलं की आता त्याच्या मनात हे ज्ञान विज्ञानाचं बीज टाकायला काही हरकत नाही, त्यातनं ते नक्कीच अंकुरित होणार. आता हे ज्ञान विज्ञान कसं आहे? तर ज्ञान सनातन शाश्वत ज्ञान म्हणजे अंतरात्म्याची अनुभूती. मग हे बाह्य स्तरावर तर दिसत नाही, त्याची प्रयोगशाळेत चाचणी देखील करता येत नाही. आणि जे बाह्य स्तरावर असते त्याची तपासणी करता येते. आणि मग विज्ञान कसं आहे? परिवर्तनशील म्हणजे जे काल मान्य असलेला नियम आज बदललेला देखील असू शकतो, अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 3. मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. हरे कृष्ण. हरे कृष्णा.
सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता बघा आपण किती भाग्यशाली आहोत, कारण गीता जाणून घेण्यासाठी, अध्ययन करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी, हे ज्ञान विज्ञान शिकण्यासाठी आपली वाटचाल, हा प्रवास सुरू झालाय. आणि आता आपण बघा अनेकांना गीता शिकण्याबद्दल देखील प्रवृत्त करत असतो. पण सर्वच जण उत्सुक असतात का? नाही. ज्याप्रमाणे आपण समूहामध्ये, ग्रुपमध्ये बघत असतो की किती संख्येने सदस्यांनी रजिस्ट्रेशन तर केलेलं असतं, पण ते शिकण्याबद्दल तेवढी उत्सुक नसतात. का? तर हजारोंमध्ये एक जिज्ञासू असतो आणि ज्याला शिकण्याची इच्छा निर्माण होते. आणि मग आपण त्या हजारांमध्ये एक आहोत. अशा त्या जिज्ञासूंमधील हजारात एक असतो, तो सर्व जाणून घेतो. आता समुद्रात जन्माला आलेला मासा पाण्यात वाढतो, त्यातच मोठा होतो. आजूबाजूला पाणीच उपलब्ध असतं आणि त्यामुळे त्या पाण्याचाच शोध घेण्याची गरज त्याला वाटत नाही. मग ज्या गोष्टींचा प्रभाव आहे त्याचा शोध घेतला जात नाही. अभाव असेल तर शोध घेतला जातो. जसं की बघा, धनाचा, पैशाचा अभाव असेल तर त्याच्या शोधात लोक या भौतिक जगतामध्ये फिरत असतात. आणि मग त्याचप्रमाणे भगवंत तर मग आत आहे, बाहेर आहे, यत्र तत्र सर्वत्र आहे. त्यामुळे मग त्यांच्या या आत्मज्ञानाच्या शोधात निघणारे, पाण्यात राहणारे या समुद्राचा दुसरा तीर शोधायला निघालेल्या छोट्या माशाप्रमाणे विरळ असतात, असं इथे सांगितलेलं आहे. श्लोक क्रमांक 4 बघूया. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता इथे भगवंतांनी जो विस्तार सांगितला आहे, आता भगवंत आपल्याला इथे विज्ञानापासून सुरुवात करून देतात. म्हणजे स्थूल शरीर आहे, मग ते भूमी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतापासून बनलेलं आहे. आणि सूक्ष्म शरीरामध्ये मग काय आहे? मन, बुद्धी आणि अहंकार हे 3 घटक येतात. यांचा क्रम देखील महत्वाचा आहे. कशा प्रकारे बघा आता, की भूमी आधी आहे, आकाश शेवटी आहे, आणि त्याचप्रमाणे मन आधी आहे आणि अहंकार शेवटी आहे. भूमी जड तर आकाश कसा आहे? तरल आहे. जे जड आहे ते जाणायला सोपं असतं, आकाश समजायला अतिशय कठीण, अवघड. त्याचप्रमाणे मन कसं आहे? विशाल आहे, जिथे हवा तिथे पोहोचते, छोटे देखील होऊ शकतं. पण अहंकार कसा आहे? सूक्ष्म आणि क्षुद्र. मनात त्याचा कसा प्रवेश होतो हे कळतही नाही, आणि तोच सर्व नाशाला कुठेतरी कारणीभूत होत असतो. म्हणून तो शेवटी, सर्वात शेवटी इथे सांगितलेला आहे. 16वा अध्याय आपण जेव्हा बघणार आहोत, तेव्हा 26 दैवी गुणसंपत्ता सांगताना भगवंत अभय हा गुण जो सांगतात, तर तो सेनापतीप्रमाणे सर्वात पुढे उभा आहे. आणि मग अहंकार मागून येऊन सर्व काही नष्ट करू शकतो. आणि म्हणून त्याचा सामना करण्यासाठी मन अतिमानिता म्हणजे काय? अहंकाराची भावना नसणे, या गुणाला मागे उभे केलेलं आहे. आता हे सर्व अपरा प्रकृतीबद्दल आपण जाणलं. आता भगवंत पुढे 5व्या श्लोकात पराप्रकृतीबद्दल सांगत आहेत. श्लोक क्रमांक 5. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां जीवभूतां महाबाहो ययेदन्धार्यते जगत्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराक प्रकृती, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे ज्याप्रमाणे इथे वर्णन आहे की परा प्रकृतीबद्दल भगवंत सांगतायत काय, की ज्ञान कसं आहे? अदृश्य असतं, ते दिसत नाही, त्याचा केवळ अनुभव घेता येतो. मग देहाला जाणणं सोपं आहे, प्रकृतीला जाणता येतं. प्रकृती काय आहे? अपरा आहे. मग तिची रचना भगवंतांनी केली आणि मग ती आपोआप निर्माण झाली नाही.
पण प्रकृती घडवून भगवंत कसे झाले, अलिप्त झाले, त्यात अडकले नाही, ते तिच्या पार आहेत, परे आहेत, म्हणून परा आहेत. आता झाडाची मुळं बघा जमिनीखाली दडलेली असल्यानं ती दिसतात का? नाही. पण त्यांच्याचमुळे झाडाला मग पाने फुले लागतात, फांद्या कापल्या तरी परत येतात. मग मात्र मुळं तोडली तर झाड तत्क्षणी कोसळतं आणि मुळांवर झाड अवलंबून आहे. त्याचप्रमाणे या परा प्रकृतीवर अपरा प्रकृती अवलंबून आहे. म्हणजे न दिसणाऱ्या या भगवंतांवर सर्व दृश्यमान जग निर्भर आहे. आता पुढे बघूया श्लोक क्रमांक 6. एतत् योनीनि भूतानि सर्वाणि त्युपधारय अहं कृष्णस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व सृष्ट प्राणी मात्रांचा उगम या दोन शक्तींमध्ये होतो. या जगतामध्ये जे काही भौतिक आणि आध्यात्मिक आहे त्यांचा उत्पत्ती करता आणि प्रलय करताही मीच आहे, हे निश्चितपणे. हरे कृष्ण. आपल्याला बघा दुसरा अध्याय जर आठवत असेल, त्यामध्ये 27वा जो श्लोक होता, त्याच्यात जातस्य हि ध्रुवो मृत्यूर ध्रुवय जन्म मृतस्य च, म्हणजे मृत्यूबद्दल विस्ताराने वर्णन केलेलं होतं. की बघा ज्याप्रमाणे आता वर्तुळ एखादा सर्कल आहे, तो जिथून सुरू झाला तिथे जाऊन संपतो. आणि वर्तुळ म्हणजे काय? शून्य. मग एक शून्य पूर्ण झाले की दुसरे शून्य सुरू होते. ज्याप्रमाणे जो श्लोक आहे बघा पूर्णत्वाचा, ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. अर्थात परब्रह्म पुरुषोत्तम परमात्मा सर्व प्रकारे पूर्ण आहेत आणि हे जगत देखील पूर्ण आहे. का? तर ते त्या पूर्ण पुरुषोत्तमातून उत्पन्न झालं आहे आणि मग त्या पूर्णातून पूर्ण काढलं तरी पूर्णच शेष राहतं. आणि अशा प्रकारे हे वर्णन आहे की एका पूर्णामधून दुसऱ्या पूर्णाचा आरंभ आहे आणि एका आरंभातूनच दुसऱ्या अंताचा देखील प्रारंभ होतो. म्हणजेच जन्मासोबत मृत्यू आरंभ होतो. मृत्यू देखील बघा सृजनाआधी होणारी घटना आहे. म्हणजे मृत्यू म्हणजे काय सांगितलं होतं? केवळ वस्त्र बदलणं. आणि मग मृत्यूला देखील आपल्या संस्कृतीमध्ये सार्थकता मानलेली आहे. आता कुटुंबियांच्या सर्व जबाबदाऱ्या जर पार पाडल्या तर त्यामधनं जो परिपक्व मृत्यू येतो, मग तो वाजत गाजत अंत्ययात्रा काढावी असं शास्त्रामध्ये विधान आहे. का बरं? तर जणू वस्त्र बदलण्यासाठी हा जो तृप्त आत्मा आहे तो पुढच्या प्रवासाला निघाला आहे. म्हणजे त्याने संपूर्ण आयुष्यामध्ये त्याचं कर्तव्य कर्म पूर्ण केलेलं आहे. आणि मग मृत्यूचं भय वाटत असलं तरी परिपूर्ण जीवन मग जगता येत नाही. का? तर आत्मा अमर आहे हे ज्याला माहिती आहे, मग त्याला त्याचं भय वाटत नाही. अशा प्रकारे प्रकृती आणि पुरुष यांच्या संयोगामधनं ही जीवसृष्टी निर्माण होते आणि जीवात्मा पुरुष तत्व प्रकृतीच्या आड सर्वांसोबत असतो. आता हे पुढील श्लोकामध्ये भगवंत सांगून देतात. श्लोक क्रमांक 7. मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे धनंजया, माझ्याहून असे दुसरे कोणतेही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता हे जे काही ज्ञान आहे ते कसं आहे? आता सांगितल्याप्रमाणे नित्य आहे, सनातन आहे, एक आहे. आणि विज्ञान कसं आहे? अनित्य, तत्कालीन, म्हणजे वर्तमान भविष्यात नसलेलं आणि अनेक आहे. आता जपमाळेचं मणीचं इथे उदाहरण रूपक दिलेलं आहे. ते आपल्याला मण्या जपमाळेचे मणी आपल्याला दिसतात, पण त्यांना ओवणारा बांधणारा जो धागा आहे तो दिसतो का? नाही. पण तो नसला तर मग ती माळ काय होईल? कुठेतरी खंडित होईल. मग त्याचप्रमाणे बघा ही प्रकृती आपल्याला दिसते, पण परमात्म्याशिवाय चराचर सृष्टीची संभावना नाही. मग ती नष्ट होईल, प्रकृतीचं संचालन होणार नाही. आणि मग पंचमहाभूतांचं शरीर या पुरुष तत्वावर अवलंबून आहे. आणि अशा प्रकारे इथे वर्णन केलेलं आहे की मग पंचमहाभूतांचं हे जे शरीर आहे, मग हे तत्व जे आहे तर ते बाहेर पडलं तर मग त्याच्यामधनं आत्मा पुढील प्रवासाला निघाला
की देह तिथेच खाली पडतो. मग त्याला त्या पंचमहाभूतांमध्ये विलीन केलं जातं, जाळलं जातं, पुरलं जातं, किंवा त्या त्या धर्मांमध्ये तसे संस्कार त्याला दिले जातात. म्हणजे सृष्टी स्वतंत्र दिसत असली तरी ती केवळ भगवंतांचा आविष्कार आहे, हे जाणणं अतिशय आवश्यक आहे. आणि मग हे सर्व जगत भगवंतांच्या द्वाराच ओतप्रोत भरलेलं आहे असं भगवंत सांगून देतात. पुढे बघूया. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु शब्दखे पौरुषान्दृषु. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे. चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे. वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे. आकाशातील शब्द मी आणि मनुष्यामधील सामर्थ्य सुद्धा मीच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता या श्लोकापासनं काही याच्यामध्ये भगवंत स्वतःचा परिचय करून देत आहेत. म्हणजे ज्या ज्या विशेष आहेत गोष्टी, ज्या विभूती आहेत. आता बघा, सर्वसामान्य मनुष्याचा जो परिचय आहे, आता थोडक्या शब्दांमध्ये देणं संभव होतो का? नाही. कोणाला जर त्याची पूर्ण विचारणा केली तर त्याबद्दल त्याची पूर्ण तो तर लांब लचक त्याचा परिचय सांगत असतो. आणि इथे तर बघा, भगवंत साक्षात स्वतःचा परिचय करून देत आहे. मग त्यासाठी ते विविध विलक्षण अशी दाखले देतात. काय सांगतायत की पाण्यातील रस, चंद्रसूर्यातील प्रकाश, सर्व वेदांमधील ओंकार, तसंच आकाशामधील शब्द आणि पुरुषांमधील पुरुषत्व भगवंत आहे. आणखीन काही सुंदर उपमा भगवंत पुढील श्लोकात देतात, ते बघूया. पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे आणि अग्नीमधील उष्णता मी आहे. सर्व जीवांमधील जीवनशक्ती मी आहे आणि सर्व तपस्व्यांचे तप सुद्धा मी आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता बघा, केवळ सुगंध असा उल्लेख केलाय का? नाही. तर काय सांगितलं आहे? पुण्यगंध. म्हणजे पुण्यगंध म्हणजे काय? पवित्र गंध असं म्हटलंय. आता बघा, अत्तरामध्ये त्या स्प्रेमध्ये अल्कोहोल असतं, त्यामुळे त्याचा गंध अपवित्र आहे. पण पहिल्या पावसामुळे मग मातीचा जो सुवास उठतो तो पवित्र गंध असतो. असे अनेक प्रकारचे गंध आहेत. अनेक महात्म्यांच्या योगी पुरुषांच्या देहाला सुद्धा सुगंध येत असतात असं म्हटलं जातं. आणि मग भगवंत म्हणतात, अग्नीमधील तेज मी आहे. अग्नी दिसतो पण तेज बघता येतं का? नाही. जीवांमधील जीवन शक्ती मी आहे. जीव दिसतात, शक्ती दिसत नाही, ती अदृश्य आहे. तपस्वी दिसतात पण त्यांची तपस्या मापण्याचं काहीही साधन नाही. मग सामान्य लोकांना अर्जुनाच्या माध्यमातून जे समजून घेता येईल अशा उदाहरणांकडे भगवंत यामधनं आपल्याला सांगून देत आहे. पुढे श्लोक क्रमांक 10 घेऊया. बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम् बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे पार्था, अस्तित्वातील सर्व वस्तू बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मी असल्याचे जाण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता इथे भगवंत आणखीन काही उदाहरणं देतात. काय? की वास्तविक बघा, त्यांचं अस्तित्व भगवंतांचं कसं विशाल, अनादी, अनंत आहे. त्यामुळे या अध्यायात सांगितलेल्या उदाहरणांपुरता ते सीमित आहेत का? नाही. त्यांनी 10व्या अध्यायात अनेक विभूती सांगून दिल्या, आपलं विश्वरूप प्रकट केलं. ते म्हणतात की सर्व प्राणी मात्रांचं बीज मी आहे असं समज. झाडाचा विस्तार बीजापासून होतो, पण झाड मोठं झालं तर कोणत्या बीजापासून ते तयार झालं हे शोधता येत नाही. मग ते बीज पूर्ण वृक्षामध्ये कुठेतरी समाविष्ट असतं. आपल्याला माहित असलेल्या सर्वच गोष्टींमध्ये सर्व लोकांचं कसं बुद्धिमान, बुद्धिर्बुद्धिमतामस्मी, बुद्धिमान असतात का? नाही. आणि मग त्यांच्या स्मरण शक्तीमध्ये काही गोष्टींचं भांडार सामावलेलं असतं. मग ते बुद्धीचं तेज कोणाचं असतं? बुद्धिमानांची बुद्धी ही भगवंतांची असते. हा बुद्धियोग भगवंत देत असतात. ते आर नॉलेजेबल, दे डोंट हॅव विजडम. म्हणजे दोन्ही वेगळं आहे. भगवंत म्हणतात मी विस्डम आहे.
मी तेजस्वी मध्ये तेज आहे. आता बघा, ज्याप्रमाणे देह पूर्ण त्याचा अंत समय होतो तो, तेव्हा ते गेल्यानंतर ते सुजून पांढरं पटक पडलेल्या देहावर तेज दिसतं का? नाही. तेज म्हणजे तेजस्वी लोकांचं देह न दिसता केवळ तेजाचा पुंज दिसणे. आणि मग भगवंत म्हणतायत की आंतरिक ऊर्जेचं तेज अशा प्रकारे मी आहे. पुढे श्लोक क्रमांक 11 बघूया. बलं बलवतांच्या कामराग विवर्जितम् धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ. हरे कृष्ण. हरे कृष्णा, मी बलवान आणि बल आहे, जे काम असेच आसक्त रहित असते. हे भरतश्रेष्ठ अर्जुन, धर्मतत्वांविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवंत म्हणतायत की बलवानांचं आसक्ती रहित आणि कामनारहित सामर्थ्य मी आहे. म्हणजे काय म्हणायचं आहे की बलशाली लोक बघा अहंकारी असतात. मग बलाचा उपयोग ते कामनापूर्तीसाठी किंवा इतरांना प्रभावित करण्यासाठी करतात, पण स्वार्थासाठी न करता त्याचा परे जाऊन बलोपासना करणारा तो निराळाच असतो. मग अशा बलवानांचं बळ मी आहे, भगवंत इथे सांगून देतात. मग त्याचप्रमाणे कामनावासना ही काय आहे? मूर्छावस्था आहे. मग ती तीव्र झाली की ती व्यक्ती विवेक गमावून मूर्छित होते. आणि धर्माविरुद्ध म्हणजे काय म्हटलंय की धर्माच्या विरुद्ध असा मराठी इथे अर्थ नाही, तर संस्कृत मध्ये धर्म अविरुद्ध अशी शब्द संधी इथे येते. म्हणजे धर्माने युक्त असणारा आणि अशा धर्माद्वारे सांगितलेल्या पितृऋणातून मुक्तीसाठी संतान प्राप्तीच्या पवित्र हेतूने असलेले धर्मयुक्त काम मी आहे, असं भगवंत इथे सांगतात. पुढे जाऊन बघूया. ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये मत्त एवेति तान् वेत्ति न त्वहं तेषु ते मयि. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सात्विक, राजसिक किंवा तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्रत्येक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवंत इथे सांगत आहेत की नष्ट न होणाऱ्या अनंत असीम अपरिमित या काही गोष्टी आहेत, तर ती माझीच अनेक रूपं आहेत. मग सात्विकी राजसी तामसी भाव माझ्यामुळेच आहेत, मात्र ते माझ्यात आणि मी त्यांच्यात नसतो. बघा हे किती विलक्षण आहे. मीच बनवलं पण मी त्यांच्यात नाही. आणि मग कशा प्रकारे असं आपल्याला पाहता येईल की आता बघा, एक उदाहरण घेऊया. आता एखाद्या गाडीचा जर अपघात झाला, मग त्यामध्ये ड्रायव्हरची चूक असते, पण ती गाडी बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाचा त्यात संबंध असतो का? नाही. त्याने गाडी विकल्यावर तो त्यामध्ये लिप्त नसतो. त्याचप्रमाणे प्रकृती ही भगवंतांनीच घडवली, तरी ते त्यामध्ये लिप्त नसतात. आणि मग प्रकृतीमध्येच जो रमेल त्याला परमात्म्याची प्राप्ती होणार नाही. आणि मग जो परमात्म्यामध्येच रस घेईल त्याला प्रकृतीचे सर्व लाभ होतील, असं हे अद्भुत समीकरण आहे. मग सत्व रज तम ही प्रकृतीची रूप तिच्याद्वारे निर्मित असतात. पण भगवंत सांगतात मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम. म्हणजे काय की मी प्रकृतीचा अध्यक्ष आहे आणि तिन्ही गुण माझ्याद्वारे निर्मित आहेत. सर्वांचा करता धरता मी आहे. त्रिभिर्गुणमयैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत् मोहितन्नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्रिगुणांनी म्हणजेच सात्विक, राजसिक आणि तामसिक मोहित झाल्यामुळे हे संपूर्ण जगत त्रिगुणातीत आणि अविनाशी असे माझे स्वरूप जाणीत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता हे तीन गुणांमुळे भगवंतांनी सांगितलं हे सर्व माझ्याद्वारे निर्मित आहे. म्हणजे सर्वांचा करता धरता भगवंत आहे. आता बघा, पाण्यापासून बनलेलं शेवाळ पाण्यावर साचून त्यावर आवरण तयार करते, त्यामुळे मग पाणी दिसतं का? नाही. तसंच आकाशात ढग जमले तरी ते आकाशालाही झाकून देतात. मग आनंदाच्या किंवा दुःखाच्या प्रसंगात बघा, डोळ्यात पाणी साचलं की डोळ्यांना बाहेरचं दृश्य दिसेनासं होतं. आणि मग प्रकृती आणि त्रिगुण भगवंतांनी बनवले आहे, पण त्यात वावरणारा जो मनुष्य आहे तो या गुणांच्या आच्छादनामुळे भगवंतांना बघू शकत नाही.
म्हणजे ही जी माया आहे तर भगवंतांनीच निर्माण केली, पण तिच्या आवरणामुळे जो विषय अंध होऊन आपण भगवंतांनाच विसरून जातो. ज्याप्रमाणे जो माठ असतो बघा, तो कच्चा असताना परत मातीत मिसळता येतो, पण अग्नीमध्ये जेव्हा तापवला जातो तर तो त्यापासून वेगळा होतो. मग ही तापवण्याची क्रिया अतिशय महत्वाची आहे, आणि मग ही साधना आहे तप त्या अविनाशी स्वरूपाला गाठण्याचा कुठेतरी मार्ग दाखवते. अशा प्रकारे हे वर्णन आहे. पुढे बघूया श्लोक क्रमांक 14. दैवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां ते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी मायाशक्ती हे अतिशय दुस्तर आहे. पण जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता मग ही जी 3 गुणांनी बनलेली माया आहे, मग ती कशी आहे, मग तिच्या पार कसं जावं, तर हे सांगण्यासाठी भगवंत इथे प्रारंभ करत आहे. ज्याप्रमाणे मग एक वर्तुळ काढलं, एक सर्कल काढलं, मग त्यामध्ये व्यक्ती म्हणजे आपण स्वतः, त्याच्या बाहेरच्या मोठ्या वर्तुळामध्ये प्रकृती हा जर आपण कल्पनेने विचार केला, आणि मग तिच्या बाहेरच्या आणखी मोठ्या वर्तुळात भगवंत असतात. आता व्यक्तीला मोठं व्हायचं असेल तर बघा, सामान्यतः प्रकृतीवरती विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. आजकाल मनुष्य बघा हेच प्रयास करतोय. ठिकठिकाणी कमर्शियल सर्व गोष्टी होत आहेत, आणि जी काही वृक्षतोड होते निसर्गाच्या विरुद्ध, त्यामुळे मग निसर्ग देखील कुठेतरी कोप करतो, आणि मग त्यामुळे अचानक कुठेतरी पूर, वादळ, पाऊस येऊ लागतो. आणि मग इथे सांगितलं आहे की प्रकृतीवरती विजय प्राप्त करण्याऐवजी भगवंतांना शरण जावं. म्हणजे सर्वात बाहेरच्या वर्तुळात गेलं की ही जी प्रकृती आहे मग ती आपोआप आपल्या अधीन होते. का? तर ती भगवंतांच्याच अधीन आहे. मग शरणागतीचा भाव आणि समत्वाच्या भावनेनं चित्त जर ओतप्रोत भरलं असेल तर मग या माया नदीतून पार होणं सहज शक्य आहे. नमान दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमाः मायया परतज्ञाना आसुरं भावमाश्रिताः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे अत्यंत मूर्खाने आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नासक्ती प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाहीत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मग शरणागतीचा भाव कोणामध्ये नाही सांगितलाय आता? ज्याप्रमाणे बघा, आता एखादे बरेच दिवस बंद असलेल्या खोलीमधील जो आरसा असतो, मग त्याच्यावर धुळीचं आवरण, ती पुटं चढतात धुळीची, मग त्यामध्ये आपली छबी, प्रतिबिंब दिसू शकतं का? नाही. मग त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना बघा भगवंतांचं ज्ञान आहे, पण कुठेतरी मायेचा पडदा पडलेला आहे, आणि म्हणून हे वर्णन केलेलं आहे नमान दुष्कृतिमो मूढा. पुढे जाऊन बघूया. चतुर्विधा भजन्ते माय जना सुकृत नोर्जन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, चार प्रकारच्या पुण्यात्मा माझी भक्ती करीत असतात: आर्त, अथार्थी, जिज्ञास आणि ज्ञानी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता हा श्लोक या अध्यायात अतिशय महत्वाचा आहे, आणि भक्तांविषयीच्या अनेक शंकांचं समाधान इथे मिळतं. आता भगवंत इथे बघा 4 प्रकारच्या भक्तांबद्दल सांगतात. मग पहिला अर्थार्थी आहे, जो सर्वात अतिशय निम्न श्रेणीचे भक्त, म्हणजे ते भगवंतांकडनं बघा काही अपेक्षा असतील तर मग भक्ती करतात. अशा प्रकारे मग ते फक्त धनाचीच अपेक्षा करत नाही, तर कुठेतरी कार्यात यश मिळण्यासाठी किंवा इतर कामनापूर्तींसाठी ते भक्ती करतात. पण काहीच न करणाऱ्यांपेक्षा हे किमान तेवढं तरी उत्तम असं इथे वर्णन आहे. मग या भक्तांमध्ये सुद्धा बघा ध्रुव किंवा सुदाम, मित्र सुदामा यांच्यासारखे श्रेष्ठ भक्त आहेत.
पुढे सांगितलं आहे आर्त भक्त. मग असे भक्त कोणत्या तरी दुःखामध्ये, संकटामध्ये असतात, मग भगवंतांकडे त्यापासून सुटका होण्यासाठी मदत मागतात. मग यामध्ये दोन प्रकार, म्हणजे आधी म्हणजे मनाचे दुःख आणि व्याधी म्हणजे देहाचं दुःख. मग ते दूर होण्यासाठी ते भगवंतांना कुठेतरी साथ घालत असतात. आता आर्तभक्तीची तीन उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये बघूया. अशी तर बरीच भक्तांची यादी आहे, मग त्यामध्ये विशेष भक्तांचं द्रौपदी बघा, महाभारतामध्ये जेव्हा द्रौपदी वस्त्रहरण होत असतं तेव्हा तिने भगवंतांची आराधना सुरू केली आणि मग भगवंतांनी वस्त्रावतार धारण करून तिची कुठेतरी ती लाज राखली. त्याचप्रमाणे उत्तरा आहे. मग उत्तरेवर जेव्हा अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलं मग तेव्हा ती गर्भवती होती. राजा परीक्षितीची ती कथा येते जी आपण काल बघितली होती. मग तिने भगवंतांना आपल्या गर्भाचं रक्षण करण्यासाठी प्रार्थना केली होती आणि मग भगवंतांनी कवचा अवतार धारण करून गर्भाचं आणि उत्तरेचं रक्षण केलं होतं. तसंच बघा गजेंद्र मोक्षाची कथा. गजेंद्र जो हत्ती आहे तो पूर्वजन्मी इंद्रद्युम्न नावाचा राजा होता. मग त्याला एकदा अचानक तप करावंसं वाटलं आणि एकटाच कोणाला न सांगता तो त्रिकुट पर्वतावरील रानामध्ये तप करायला जाऊन बसला. मग तिथून अगस्त्य मुनी जात होते आणि मग त्याकडे त्याचं नकळतपणे दुर्लक्ष झालं. बघा, त्यांनी ते जाणून बुजून केलं नाही, पण तरी देखील त्यांना अगस्त्य मुनींना त्याचा क्रोध आला आणि त्यांनी त्याला शाप दिला की तू नुसता इथे मी येत असताना सुद्धा हत्ती सारखा बसून राहिला आहे आणि म्हणून तू पुढच्या जन्मी हत्ती होशील असा शाप देतात. आणि मग पुढील जन्मी गजेंद्र नावाचा हत्ती म्हणून त्याचा जन्म होतो. आणि संतांचं, ऋषींचं मुळात कसं होतं की आला राग दिला शाप. काहीही त्यांनी ते जाणून घेतलेलं नव्हतं की हा तर तपस्या करत आहे, याचं ध्यान माझ्याकडे नाही. त्याचे सैनिक त्यांना खूप समजवायचा प्रयत्न करतात, पण त्या शापातनं त्याची मुक्तता होत नाही. पुढील जन्मामध्ये तो गजेंद्र असतो तो खूप विशाल आणि बलवान होतो आणि मग त्यामुळे त्याला वनामधील हत्ती समूहाचा सरदार बनवण्यात येतं. मग एकदा एक प्रसंग आहे की तेव्हा हत्ती आणि हत्तीणींसोबत वनात जाऊन तो विहार करताना जेव्हा त्यांना उन्हाळ्याचे काळ होतात त्या सरोवरामध्ये ते पाणी पिण्यासाठी, ग्रहण करण्यासाठी, तेव्हा सर्व हत्ती हत्तीणींसोबत तो त्या सरोवरामध्ये जातो आणि मग तेव्हा ते पाण्यामध्ये सगळे जलक्रीडा करत असतात. आणि मग मोठी तेव्हा अचानक एक मगर येते आणि ती गजेंद्राचा पाय पकडते. आता गजेंद्र आपली प्रचंड शक्ती वापरतो, पाय सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण मगरीची पकड काही केल्यास सुटत नाही. आणि मग ती फरफटत ओढत ओढत गजेंद्राबरोबर त्याला आतमध्ये पाण्यात खेचायला लागली. मग गजेंद्राला सोडवण्यासाठी सर्व त्यांच्या समूहातील जे हत्ती हत्तीणी होते, परिवार होता, त्यांनी खूप प्रयत्न केला, पण ते सर्व फोल ठरलं. आणि मग एक एक हत्ती आता गजेंद्राला सोडून जाऊ लागला. बराच काळ गेला, कुठेतरी गजेंद्राला सोडता येत नाही. त्याच्यामध्ये हे सर्व जे काही त्याचे आप्त होते ते निघून गेले. मग आता गजेंद्र इथे एकटाच पडला. मग आता त्याची शक्ती देखील कमी कमी होऊ लागली आणि मग मगर त्याला हळूहळू सरोवरात ओढू लागली आणि अखेरीस गजेंद्राचं सर्व शरीर पाण्याखाली आलं आणि मग फक्त शीर वरती राहिलं होतं. आणि मग तेव्हा त्याने काय केलं की आर्त होऊन भगवंत नारायणाची स्तुती केली, कारण पूर्वजन्मातील संस्कार, ज्याप्रमाणे जडभरताची कथा आपण पाहिलेली होती की पूर्वजन्मामध्ये जे संस्कार असतात ते कॅरी फॉरवर्ड पुढील जन्मात होतात आणि हे त्याला कुठेतरी स्मरण होत असतं. आणि त्याच्यामध्ये इथे गजेंद्र म्हणजे गजेंद्र मोक्षाचे भागवतातील जे श्लोक येतात, जी कथा येते, मग त्याच्यामध्ये अतिशय सुंदर ते श्लोक आहेत. एक दोन श्लोक मी इथे पठण करण्याचा नक्कीच प्रयास करेल. आणि मग भगवंत नारायणापर्यंत ती कुठेतरी त्याची आर्त प्रार्थना, ती तळमळ पोहोचते आणि ते त्वरेत आपल्या गरुडावर स्वार होतात आणि गजेंद्राच्या मदतीला धावून येतात. आणि गजेंद्र मध्ये कमळ पुष्प जे असतं त्या सरोवरातील, तर ते उपटून घेतो सोंडेनी आणि भगवंतांना अर्पण करतो. आणि मग कुठेतरी तो मान्य करतो की मला आता हरकत नाही, मला हा देह
सोडून द्यायचा आहे. आणि मग अशा याच्यामध्ये भगवंत काय करतात की सुदर्शन चक्राने त्या मगरीचा शिरच्छेद करतात आणि गजेंद्र आणि त्या मगरीचा तिथे मोक्ष भगवंतांनी घडवून दिलेला आहे. आणि गजेंद्राने मग भगवंतांची केलेली स्तुती गजेंद्र मोक्ष नावाच्या अनमोल रत्न रूपामध्ये आपल्याला ती प्राप्त झालेली आहे. गजेंद्र मोक्षाचं जर पठण केल्याने आर्त भक्ती प्राप्त होते आणि भगवंत प्रसन्न होतात. त्यातला एक दोन श्लोक पठण करते. कालेन पञ्चत्वमितेषु कृत्स्नशो लोकेषु पालेषु च सर्वहेतुषु तमस्तदासीद गगनं गभीरं यस्तस्य पारेऽभिविराजते विभुः न यस्य देवा ऋषयः पदं विदुर्जन्तुः पुनः कोऽर्हति गन्तुमीरितुम् यथा नटस्याकृतिभिर्विचेष्टतो दुरत्ययानुक्रमणः समावतु. अतिशय सुंदर श्लोक आहेत आणि वेगवेगळ्या छंदांमध्ये आहे. कशा आर्तभावाने गजेंद्राने केलेली जी प्रार्थना आहे नित्य आपल्या स्मरणामध्ये, काही नाही तर त्याचा पठण अवश्य श्रवण करावं आणि तो कंठस्थच करावा. अतिशय सुंदर श्लोक आहे. त्यामधनं भगवंतांची प्राप्ती अनेक संकटांमधून आपल्याला होते. पुढे अशा प्रकारे हे आर्तभक्तीचं उदाहरण पाहिलं. मग तिसरं जिज्ञासू भक्त. मग या भक्तांमध्ये भगवंतांना जाणून घेण्याची इच्छा असते. मग याची तर अनेक उदाहरणं आहेत. त्याच्यामध्ये उद्धव आहे, नचिकेत आहे, अर्जुन आहे. कसे आहे? जिज्ञासू भक्त आहे. अष्टावक्र गीता देखील बऱ्याच जणांना माहित असेल कदाचित. मग त्याच्यामध्ये राजा जनक हे देखील त्यांचा संवाद अष्टावक्र मुनींशी झालेला आहे आणि मग ते भगवंतांविषयी चर्चा आहे. आणि पुढे आहे चौथा ज्ञानी भक्त. म्हणजे हे भक्त भगवंतांशी पूर्णतः एकरूप असतात. म्हणजे भगवंतांना सर्वश्रेष्ठ मानतात. यामध्ये हनुमंत, राजा जनक, शुकदेव, वसिष्ठ मुनी अशा प्रकारे अनेक ज्ञानी भक्तांचं वर्णन आहे. आणि मग आता 17व्या श्लोकामध्ये भगवंत काय सांगतायत? तेषां ज्ञानी नित्ययुक्त एकभक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थम् अहं स च मम प्रियः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. यापैकी जो पूर्ण ज्ञानी आहे आणि नित्य भगवत भक्तीमध्ये युक्त आहे तो सर्वोत्तम आहे, कारण मी त्याला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता ज्याप्रमाणे आपण चार भक्तांची वर्णन ऐकली त्याच्यामध्ये आर्त, जिज्ञासू आणि ज्याप्रमाणे इथे सांगितलं आहे, मग इथे भगवंत काय सांगत आहेत की जो ज्ञानी म्हणजे मला माझ्यावर अनन्य भावाने भक्ती करणारा ज्ञानी भक्त सर्वात प्रिय आहे. का बरं? तर मी त्याला प्रिय आहे. आता हनुमानजींच्या बाबतीत एक गायन केलं जातं गीत, ते श्लोक पठण करते. अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवन कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. हा अतिशय त्यामध्ये भगवंताने हनुमंतांच्या बाबतीत जे वर्णन केलं आहे की हनुमंतांच्या बघा भुजांमध्ये बुद्धींमध्ये बळ आहे. उगीच नाही. हनुमंतांची बघा मंदिरं जी आहेत तर ती प्रभू रामचंद्रांच्या मंदिरांपेक्षा जास्त प्रमाणात आहेत. का बरं? तर ते सर्वश्रेष्ठ ज्ञानी भक्त आहेत. महाभारतातील देखील एक छोटासा दृष्टांत येतो की ज्यावेळेस युद्धाच्या वेळी भीष्म पितामह शरशय्येवर होते आणि मग अर्जुन भगवंतांना भेटायला गेला तेव्हा भगवंत ध्यानस्थ होते. आणि मग त्यांचं ध्यान पूर्ण झाल्यावर अर्जुनाने विचारलं की आपण कोणाचे ध्यान करत होतात? आपण तर सर्वश्रेष्ठ आहात. मग तेव्हा भगवंत अर्जुनाला जिथे पितामह भीष्म होते तिथे घेऊन जातात आणि पितामह भीष्म शरशय्येवर असूनही भगवंतांचं ध्यान करत होते. आणि मग तेव्हा भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की मी देखील पितामह भीष्मांचं ध्यान करत होतो. अशा प्रकारे जे श्रेष्ठ ज्ञानी भक्त असतात त्यांनाच
भगवंतांनी प्रियतम असं सांगितलेलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 18. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम् आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. निसंशय हे सर्व भक्त उदार आहेत, परंतु जो माझ्या ज्ञानामध्ये स्थित झाला आहे त्याला मी माझ्या स्वतःप्रमाणेच मानतो. माझ्या दिव्य सेवेमध्ये युक्त झाल्यामुळे तो नक्की माझी सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता इथे भगवंत म्हणतायत की ही जी सर्व भक्त उदार आहेत, म्हणजे कोणती आपण जी बघितली, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी, हे सर्व लोक उदार तर आहेतच, पण त्या सर्वांमध्ये ज्ञानी माझंच स्वरूप आहे असं माझं मत आहे. आणि असं महत्वपूर्ण विधान भगवंत करतात. का तर तो युक्त आहे, समत्वाला पोहोचलेला आहे असा युक्तात्मा माझ्यात दृढ आस्था ठेवतो. कारण माझ्याशिवाय श्रेष्ठ गती दुसरी कशातही नाही हे तो जाणतो. आता बघा, हरिभजनाचं वेड लागल्याने मीराबाईच्या धीराला तिचा राग आला होता आणि मग तिला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले होते. मग त्याच्यामध्ये विष देखील तिला पाठवलं होतं. ती कथा आपल्याला सर्वांना माहित आहे की विष का प्याला राणा ने भेजा पीवत मीरा हासी रे. कशा प्रकारे, म्हणजे जे समोर आहे ते भगवंतांनीच पाठवलं आहे आणि त्यामुळे त्याला प्रसाद मानून मीराबाईने ते आनंदाने ग्रहण केलं होतं. आणि मग तिची दृढ श्रद्धा कुठेतरी त्याच्यामध्ये होती आणि मग त्यामुळे भगवंतांना विषाचं अमृत बनावं लागलं. असे भक्त स्वतःला जेव्हा पूर्णतेने समर्पित करतात तेव्हा ते आणि भगवंत एकरूप होतात. विभक्ती संपते, तिथे भक्ती उरते. पुढे बघूया श्लोक क्रमांक 19. बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अनेकानेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तव ज्ञान होते, तो मी अस्तित्वातील सर्व गुणांच्या कारणांचे परमकारण असल्याचे जाणून मला शरण येतो. असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता इथे काय सांगितलं आहे, कोणता महात्मा दुर्लभ आहे की जो भक्त आणि माझ्यात भेद असेपर्यंत ते भक्त आणि मी भगवंत असतो आणि भेद मिटल्यावर ते वासुदेव बनतात असा महात्मा दुर्लभ असतो. म्हणजे हजारोंमधल्या एकाला माझी प्राप्तीची इच्छा होते आणि अशी इच्छा असणाऱ्या हजारो लोकांमधील एक या स्थितीला पोहोचतो. तर बघा, ज्याप्रमाणे गीता जाणण्याची इच्छा मग आपल्या सर्वांच्या मनात जागृत झाली आहे, मग त्यामुळे आपण तर भाग्यशाली जिज्ञासू आहोत. आणि गीतेचा कुठेतरी अर्थ जाणता जाणता त्यामुळे जीवनात अपेक्षित परिवर्तन घडतं आणि गीता आचरणात आली की मग भक्त आणि भगवंतांमधलं अंतर देखील मिटतं. असा भक्त सर्वांमध्ये वासुदेव बघतो आणि स्वतःला देखील महात्मा बनतो. म्हणजे लहान आत्मा हा भगवंतांचा अंश आहे, पण महात्मा म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांचं स्वरूप आहे. कामैस्तैस्तैर्तज्ज्ञान प्रपद्यन्ते देवताः तन्नियममास्थाय प्रकृत्या नियता स्वया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्यांचे ज्ञान भौतिक कामनांनी हिरावलेले आहे, ते अन्य देवदेवतांना शरणतात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधानांचे पालन करतात. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता जे वर्णन आहे मग देवता आणि भगवंत यांमधला फरक, तर लहान छोट्या मोठ्या इच्छा पूर्ण करण्याचं काम देवता करतात. मग त्यासाठी जे लोक असतात मग त्यांचं पूजन करतात. मग देवता ही जनसामान्य आणि भगवंतांमधली एक कडी आहे. भगवंत सर्वोच्च शक्ती आहे. ते कशा प्रकारे तर जाणून घेऊया. एकदा भगवंत बुद्धांना एका शिष्याने विचारलं की मुक्ती मिळवणं सोपं आहे असं तुम्ही तर म्हणतात, मग ती सर्वांनाच का बरं मिळत नाही? मग बुद्ध काय म्हणाले की आज तू एक काम कर, गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी जाशील तर तेव्हा सर्वांना विचार की तुम्हाला जीवनामध्ये काय हवं आहे. मग शिष्याने तसंच केलं. भिक्षा मागत घेत असताना सर्वांना त्याप्रमाणे विचारलं. मग कोणी म्हणाले की परीक्षेत चांगले गुण हवे, गुण चांगले मिळाले तर काहींना नोकरी हवी होती, नोकरी मिळाल्यावर कोणाला लग्नाची इच्छा होती, काहींना संतान प्राप्तीची कामना होती.
मग अशा प्रकारे प्रपंचातील या कामनांच्या सर्व गोष्टी इतर लोकांनी केलेल्या होत्या. मग शिष्य परत आल्यावर बुद्धांनी विचारलं की सांग, मोक्ष किती लोकांना हवा आहे? आणि मग शिष्याने काय सांगितलं की सर्वांनी केवळ भौतिक इच्छांचीच कामना केली, कोणी देखील मोक्ष मागितला नाही. त्यामुळे मग जर इच्छाच नसेल तर मोक्ष कसा मिळणार? मग जो तो आपल्या कामनेप्रमाणे त्या त्या देवतेकडे अर्चना करतो, बळासाठी मारुतीची उपासना करतो, सरस्वतीकडे बुद्धी मागतो, कार्य निर्विघ्न व्हावं म्हणून गणेशाला पूजतो. आणि मग हा खजिना इतका मोठा आहे की जे मागितलं ते मिळतं. पण लोक लहान कामनांसाठी त्या देवतांकडे जातात. मग त्यावर भगवंत काय करतात? 21 आणि 22 श्लोक पठण करते. यो यो यां यान्तनुं भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्। स तया श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीहते लभते च ततः कामान् मयैव विहितान् हितान्। हरे कृष्णा। हरे कृष्णा. मी परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे. जेव्हा मनुष्य विशिष्ट देवतेची उपासना करण्याची इच्छा करतो, तेव्हा त्या विशिष्ट देवतेवर मी त्याची श्रद्धा दृढपणे स्थिर करतो, जेणेकरून तो त्या देवतेची उपासना करण्यास स्वतःला समर्पित करू शकतो. अशा श्रद्धेने युक्त होऊन तो विशिष्ट देवतेची कृपा संपादन करण्याचा प्रयत्न करतो आणि आपले इच्छित भोग प्राप्त करतो. परंतु वस्तुतः हे लाभ केवळ मीच प्रदान करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता ज्याप्रमाणे लहान काही गोष्टी आहे भौतिक जगतातील, ज्याप्रमाणे मग देवी देवतांची उपासना केली जाते, मग त्यामध्ये भगवंत काय करतात? तर 21-22 श्लोकामध्ये जे सांगितलं आहे, काय सांगितलं आहे की माझ्याद्वारे दृढ केलेल्या या श्रद्धेने युक्त होऊन मग तो मनुष्य असतो, तो सकाम भावनेने त्या देवतेची उपासना करतो आणि त्याची कामना देखील पूर्ण होते. पण ती कामना माझ्याद्वारे विहित केलेली असते. म्हणजे सर्व व्यवस्था भगवंतांनीच केलेली असते. देवतांना देखील भगवंतांनीच निर्माण केलेलं आहे. मग त्यामुळे प्रत्येकाने स्वतःच्या इच्छेनुसार कोणत्याही देवतेपाशी जावं, मात्र ते म्हणजे मी नाही. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम. म्हणजे भगवंतांनी बघा संसार उभा केला, पण ते त्यामध्ये लिप्त होत नाही. त्यांनी अन्य देवतांना निर्माण केलं आहे. मग त्यांच्या बरोबर भक्ताची श्रद्धा देखील दृढ केलेली आहे. म्हणजे केलेल्या पूजेचं फळही मिळवून दिलं जातं आणि मग सर्व व्यवस्था केली जाते. मग अशा फळांचं पुढे काय होतं? अंतवत्तु फलं तेषां तद्भवत्यल्पमेधसाम् देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि। हरे कृष्णा। हरे कृष्णा. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देव लोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. की देवतांचं पूजन करणारे अल्प बुद्धी आहे, मग ते पूर्ण ज्ञानी नाही. म्हणजे का बरं म्हटलं आहे? तर जर बघा मोठा खजिना देण्यासाठी भगवंत तत्पर आहे, तर खरे ज्ञानी जे आहेत ते छोट्या छोट्या कामना घेऊन देवतांकडे जात नाहीत. मग अशा अल्पबुद्धी लोकांना देवतांप्रती असलेल्या श्रद्धेचं फळ मिळतं, पण ते नाशवान असतं, टिकत नाही. आणि मग देवतांचं पूजन करणारे देवतांना प्राप्त होतात, पण जे मला पूजतात ते मला प्राप्त होतात. असा हा महत्वाचा इथे भाग सांगितलेला आहे. पुढे जाऊन बघूया. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयः परं भावमजानन्तो ममाव्ययमनुत्तमम्। हरे कृष्णा। हरे कृष्णा. मला पूर्णपणे न मला ना पूर्णपणे जाणणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना वाटते पुरुषोत्तम भगवान श्री कृष्ण पूर्वी निराकार होतो आणि आता अव्यक्त धारण केले आहे. त्यांच्या अज्ञानामुळे ते माझे अविनाशी आणि अनुपम असे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. भगवंत काय म्हणतायत की जे बुद्धिहीन, जे अज्ञानी मनुष्य आहे ते माझ्या परम भावाला जाणत नाही. म्हणजे मी मनुष्य रूपातील देह धारण केल्याची ते कल्पना करतात. ज्याचे जसे विचार तसे मानून ते माझी प्रतिमा घडवतात. माझं स्थान म्हणजे भगवंतांचं स्थान तर सर्वोच्च असल्याने दोन हातांऐवजी माझे चार हात दाखवले जातात. असे हे मानवी मनाचे विविध खेळ आहेत. आणि मग भगवंतांचं तर वास्तविक रूप भिन्न आहे. आणि मग हे बुद्धिहीन मनुष्याला मूळ भगवत तत्व जाणण्याचा रस निर्माण झालेला नसतो. अशा प्रकारे इथे सांगितलं आहे. पुढे जाऊन बघूया श्लोक क्रमांक 25. नाहं प्रकाश सर्वस्य योगमाया समावृतः मूढो यन्नाभिजानाति लोको मामम चमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा, मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाही. हरे कृष्णा. अजन्मा म्हणजे ज्याने मानलेलंच नाही, मग तो जाणणार कसं? मग सूर्योदय म्हणजे सूर्याचा जन्म नसतो, तो त्याच्या जागी तर स्थिरच आहे. पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि आपण तिच्यासोबत फिरतो. तर आपण सूर्याकडे पाठ फिरवली तर प्रकाश कसा मिळेल? भगवंत तर स्थिर आहेत. मग हे मोह मायेचं आवरण दूर सारलं नाही तर ते दिसणार नाहीत. मग एकदा हे आवरण दूर झाले की मग भगवंत योग माया सारून तिथे प्रकट होतात. म्हणजे मला मानतच नाही ते काय आहे? मूढ आहे, मूर्ख आहे असं सांगितलेलं. तर म्हणजे चराचरात व्याप्त असूनही त्यांना बघण्याची जो इच्छा ठेवत नाही तर तो अज्ञानीपणामुळे मूर्खपणा करत असतो. पुढे जाऊन बघूया. वेदाहं समतीतानि वर्तमानानि चार्जुन भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन. हरे कृष्ण. हरे कृष्णा, हे अर्जुन, मी पुरुषोत्तम भगवान भूतकाळात घडलेलं सर्व, वर्तमान काळात घडत असणारे सर्व आणि भविष्य काळात घडणारे सर्व काही जाणतो. मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कोणीही जाणत नाही. हरे कृष्ण. हे कृष्ण. आता भगवंत बघा, भूत वर्तमान भविष्य ही जी काल सापेक्षता आहे, रिलेटिव्हिटी आहे, तर ते काय आहे? सर्व आपल्यासाठी आहे. पण भगवंत कसे आहे? कालातीत आहे. भगवंत तर अति उच्चतम पातळीवरती आहे. मग त्यामुळे त्यांना आधीच नंतरच सर्व काही दिसत असतं. नच मानता भविष्याणी न भूतानी, अशा प्रकारे जे वर्णन केलं आहे. पुढे जाऊन श्लोक क्रमांक 27 मध्ये बघूया. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे परंतप भारता, इच्छा आणि द्वेष यांच्यापासून उद्भवणाऱ्या द्वंद्वाने मोहित झाल्यामुळे सर्व जीव मोहामध्ये जन्म घेतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, मनाची कशी विशेषता आहे की यामध्ये एकाच वेळेस, काल पण आपण बघितलं होतं की एकाच वेळेस एकच विचार असतो. मग त्याच्या प्रचंड वेगामुळे आपल्याला वाटतं की शेकडो विचार एका वेळेस सुरू आहे, पण तसं होतं का? नाही. ज्याप्रमाणे बघा, वेगाने फिरणाऱ्या पंख्याला शेकडो पाती आहे असं वाटतं, पण पंखा बंद केला की लक्षात येतं की पाती तीनच आहेत. विचारांची प्रचंड गती कमी केली की एका वेळी कुठेतरी एकच विचार आहे हे समजून येतं. मग एक विचार येऊन बाहेर पडला की दुसरा विचार आतमध्ये शिरतो. मग एक विचार येऊन गेल्यावर दुसरा येण्याआधी एक शून्य असतो. म्हणजे मनामध्ये कोणताच विचार नाही अशी स्थिती. आणि मग तसं निर्विचार मन निर्विकारतेकडं नेतं. विचार संपले की विकार समाप्त होतात. त्यासाठी पुढील मग विस्ताराने बघूया. 28 आणि 29 श्लोक पठण करते. येषां त्वन्तगतं पापै जनानां पुण्यकर्मणां ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः जरामरणमोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये हे ब्रह्म तद्विदुः कृत्स्नमध्यात्मं कर्म चाखिलम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा, ज्यांनी या जन्मी आणि पूर्वजन्मी पुण्यकर्मे केली आहेत
आणि ज्यांची पापकर्मे पूर्णपणे नष्ट झाली आहेत, वे द्वंद्वरूपी मोहातून मुक्त होतात आणि दृढ निष्ठेने माझ्या सेवेमध्ये युक्त होतात. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जरा मरणातून मुक्त होण्याकरिता प्रयत्न करणारे जे बुद्धिमान मनुष्य आहेत, ते माझ्या भक्तीद्वारे माझा आश्रय घेतात. वास्तविकपणे ते ब्रह्म आहेत, कारण त्यांना आध्यात्मिक क्रियांचे संपूर्ण ज्ञान आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे आपण बघा आधीच्या श्लोकामध्ये जे निर्विकारतेकडे नेणारं मन आहे, मग ते कशा प्रकारे, ज्याप्रमाणे आयुष्यभर जो मनुष्य आहे तो ती साधना प्रगल्भ करत राहतो, असा जो मनुष्य आहे मग तो अंतिम क्षणी स्थिर चित्त राहून या देहाच्या पीडेला विसरून जातो आणि या आत्मचित्तामध्ये मग्न होऊन समत्व साधू शकतो. आणि मग कर्म आणि अध्यात्माची त्याला पूर्णतः माहिती होते. आणि मग अंतिम श्लोकामध्ये काय सांगितलं आहे तो बघूया. साधिभूतादिदैवं मां साधियज्ञैः ये विदुः प्रयाण काले च मां ते विदुर्युक्तचेतसः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पूर्णपणे मतपरायण झालेले जे मला भौतिक सृष्टीचा संचालक, देवतांचा नियंत्रक, सर्व यज्ञांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जाणतात, ते समय सुद्धा मला जाणू शकतात. हरे कृष्णा. हरे कृष्णा. काल बघा आपण जेव्हा अंतिम श्लोकामध्ये बघितलं होतं की 7व्या अध्यायाचं कुठेतरी आरंभ ती कडी होती, त्याचप्रमाणे या 7वा जो अध्याय आहे तर हा जो श्लोक आहे 30वा, तर हा पुढील 8वा जो अध्याय आहे उद्या अक्षर ब्रह्मयोग याच्याशी रिलेटेड आहे. म्हणजे इथे जे पुरुष वर्णन आहे तर ते अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ म्हणजे सर्वांचा आत्मरूप अशा अंतकाळी मला जाणतात. मग ते युक्त चित्ताचे पुरुष मला जाणतात असं सांगितलं आहे. म्हणजे काय, मलाच येऊन मिळतात. आणि मग भगवंतांनी या श्लोकात दिलेल्या संकल्पनेनंतर आता अर्जुनाने प्रश्न विचारला आहे की ब्रह्म काय आहे, अध्यात्म म्हणजे काय. मग याची उत्तरं भगवंत 8व्या अध्यायात विस्ताराने देतात. म्हणजे इथे ज्याप्रमाणे सांगितलं आहे की मनुष्य जो आहे तो पूर्णतः कशा प्रकारे कृष्ण भावना भावित होऊ शकतो, याचं इथे 7व्या अध्यायात विस्ताराने वर्णन आपण इथे पाहिलं आहे. आणि मग जो कृष्ण भावनेचा आरंभ आहे, मग कृष्ण भावना भावित भक्तांच्या सत्संगामुळे प्राप्त होतो. मग हा जो सत्संग आहे मग तो आध्यात्मिक असतो आणि त्यामधनं मनुष्याची काय होते, उन्नतीच होते. ज्याप्रमाणे प्रपंचाची सतत चिंतन केलं तर अधोगती होते, पण जर सत्संगामध्ये आध्यात्मिक लाभ घेतला, ज्याप्रमाणे आपण हे अध्ययन चिंतन करत असतो, जाणून घेण्याचा प्रयास करत असतो, त्यामध्ये आपली उन्नतीच आहे. 7वा अध्याय मग अर्थ जिज्ञासू अर्थार्थी आणि ज्ञानी. मग त्यामध्ये आपण काय जाणून घेतलं की ब्रह्मज्ञान काय आहे, भगवंतांचं मत ज्ञान, जन्म मृत्यू जरा यामधनं जी मुक्तता, भगवंतांची आराधना, अशा प्रकारे ही कृष्ण भावनेमध्ये उन्नती करणारी सर्व प्रक्रिया इथे पाहिलेली आहे. अशा प्रकारे हा 7वा अध्याय इथे विराम पावतो. इति सप्तमोऽध्याय. हा झालेली सेवा भगवंताची आणि अर्पण करूया. हरे कृष्ण. हरी बोल.